नमस्कार. आज बुधवार असा आणि नॉनव्हेज काहीतरी हो कव्या ना. तुम्ही म्हणशात असं काय मालवणी का बोलता ह्या, तर सगळे म्हणाले मालवणी पदार्थ दाखवताना मालवणी बोलत जा, जरा मजा येत बघू. पदार्थ पण आणि चव पण घेऊ. आता मालवणी दाखवचा तर मालवणी जरा अवतार करू खयो ना, म्हणून साडी नेसलय. केस नायच पण पिन लावून त्यांका मस्त बसवलंय. कारण बनवणाऱ्याकडे बघून पण जेवणाची चव वाढता असं म्हणतात. मालवणी तशी म्हण असा. आज तुमका मी ढाबा स्टाईल मालवणी चिकन दाखवते. ढाब्यावरचं चिकन पोरांका लय आवडता. माझं झील म्हणालो ढाब्यावरचं चिकन बनव. मी म्हटलं की त्या ढाब्यावरचा मालवणी चिकनलाच आपण ढाबा स्टाईल करूया ना. ढाब्यावरचा चिकन म्हणजे काय, टोमॅटोची पेस्ट, कांद्याची पेस्ट किंवा दही असता. एक तर युपी साईड असता किंवा पंजाबी स्टाईल असता. मालवणी स्टाईल फार कमी मिळतात ढाब्यावरती, म्हणून ठरवलंय ढाब्यावरचं चिकन मालवणी स्टाईल मध्ये बनवायचं. आपण सुरुवात करूया ढाबा स्टाईल मालवणी चिकन. ढाबा स्टाईल मालवणी चिकन म्हटल्यावर मालवणीच सगळा घेतलंय. थोडासा बदल काय केलंय तर कांदोला चिरून थोडंसं फोडणीत घेतलंय, आला चिरून घेतलंय आणि लसूण. कारण ढाबा स्टाईल चिकन मध्ये हे सगळं जास्त असतात. लसूण, आला, कांदो आणि कांद्याची पेस्ट, टोमॅटोची पेस्ट असता. मी ती वापरूक नाही कारण मालवणी स्टाईल असा. तर मालवणी वाटण लागताला, तर मालवणी वाटणाचा व्हिडिओ मागे टाकलंय. हो तर मी आता लिंक टाकेन व्हिडिओ टाकल्यावर. मालवणी वाटण घेतलंय, नारळाचं दूध घेतलंय, अर्ध्या वाटीचं दूध, अर्धी वाटी बघा ही एवढी अर्धी वाटी होऊन मिक्सरला हे करून दूध काढलंय त्याच्यातले 2 डाऊल बाजूक काढलंय आणि त्याची कोकम कढी केली म्हणजे सोल कढी केलंय. एकीकडे जिरा राईस केलंय आणि कोथिंबीर बारीक चिरून, मीठ घेतलंय. ह्यो असा कांदा लसूण मसालो जरा तिखटचो झणको येण्यासाठी वाईज 1 चमचो घेतलंय. चिकन मसालो 1 चमचो घेतलंय. मालवणी मसालो 3 चमचे घेतलंय तिखट व्हायचा हव्या म्हणून. आणि काश्मीरी मिरची पावडर रंग येण्यासाठी 1 चमचो घेतलंय. मालवणी मसाल्यात माझा रंग असा छानपैकी, तरी पण ऍडिशनल पोरांकावर तरी हवी, तेल लय हव्या, रंग हवो, मग पोरांका खाऊची जरा मजा येता. हे चवीची खाणारी ना पोरं आमची. तर आता सुरुवात करतोय. चिकनला काय केलंय, आला लसूण हळद लावून, लिंबू पिळून लावून 2 तास ठेवलेलं. तर सगळ्याच चिकनला सगळ्याच प्रकारच्या करूचा लागतात. आता तुम्ही तसा समजून तुमचा काय प्रमाण असा त्याप्रमाणे करा. एका टोपात पाणी उकळून थोडासा ठेवलंय, उकळता पाणी घालून म्हणजे लवकर शिजताला. आणि बॉयलर कोंबडी असा 20-25 मिनिटात शिजता. पॅनमध्ये आता मी तेल घेतोय. मी लय तेल नाही वापरणार कारण चिकनला परत तेल सुटताला ना, आणि मग तेल खाऊ कंटाळ येता. आपण मुंबईची माणसं तेल नाही खात, डायटिंग करतो. तर त्याच्यात आपण आला, तेजपत्ता मी 2-4 घेतलोय, लसूण ही चांगली लाल होईपर्यंत परतून घेऊया. गॅस मोठोच ठेवलाय, मोठ्याच गॅसवर सगळा परततोय. मीठ परतताना त्याच्यात घालतोय. लसूण लालसर झाली मध्ये कांदो घालूया. लाल नाही झाली, लाल होऊ दे. आता कांदो घालून ठेवतोय तसोच. तर एकीकडे चिकन मॅरिनेट केलेला त्याच्यातच सगळा वाटण घालून घेतोय. ढाब्यावरचा चिकन कसा उकळण शिजवून त्याचे हाडा बाजूक आणि मांस बाजूक केलेला असतात. त्याची चव त्याच्यात अशी मुरलेली असताना ती मग ती खाऊक लोकांना मजा येते. पण ढाब्यावरचा खाऊचा म्हणजे ती भीतीच. आता कोरोनामध्ये आता या चिकन तो कांदो जरा परतान देत तोपर्यंत आपण चिकन मध्ये सगळे मसाले विचाले मी त्यालाच कांद्यात पण घातले असते. पण माका चिकन मध्ये घालून चिकन सगळा एक बंगो पूर्ण फ्राय करून मग त्याच्यात उकळता पाणी घालतलंय. नारळाचं दूध नंतर चिकन जरा शिजल्यावर शेवटी घालतलंय. फुटला तर फुकट जायत ना म्हणून. आता आपलं वाटण, मालवणी वाटण, सगळे मसाले, काश्मीरी मिरची पावडर, आपलं मालवणी मसालो, चिकन मसालो हे बाजारात विकत मिळता. नाही तुमका मिळालो नसलो नाही घातलं तरी चालत. मी एक्स्ट्रा चवीत घातलं. अगदी लसूण कांदा लसूण मसाला पण नाही मिळालो नाही घातलं तरी चालत.
मी चवीत घातले. आपलं मालवणी मसालो सरळ टाका, 1 चमचा एक्स्ट्रा टाका, झालं तुमचा काम. आता हे ढाबा स्टाईल आहे ना, म्हणून जरा मसाले वाढवले. लोकांका वाटतं मसाले लय वाढवले की चव लय वाढतात. कांदो लालसर होता तोपर्यंत चिकनला आपण एकजीव करून घेऊया आणि लिंबू घेऊया पिळून. अर्धा लिंबू पिळतोय, मॅरिनेट करताना अर्धा पिळलं होतं आणि आता अर्धा पिळतोय. आता या चांगला एकजीव करून त्या कांद्यातच चांगलं परत मीठ मध्ये चवीनुसार. आता कांद्यात आपण घातलो, परत चवीनुसार हवा तर नंतर लागताना मीठ वाईट थोडाच घातलोय, म्हणजे चवीनुसार घालूया. माझी आवस ना 1 नंबरची सुगरण असा. ती असे सगळे प्रकार गावात रवलेली मालवणचा तिचा बालपण. आणि ती काय म्हणतो, हाऊस म्हणजे आई म्हणजे आई. तर म्हणजे मालवणी त्यांना येत नाही, त्यांना जर काय कळलं नाही तर मला डिस्क्रिप्शन मध्ये टाका, म्हणजे मी त्यांना समजवून सांगेल की काय मी केलंय का. कळू हरकत नाही, मालवणी वाटण आणि हे सगळे व्हिडिओ मी टाकलेले असे. स्पेशल रिक्वेस्ट होती ना मालवणीत करा म्हणून. मालवणी माणूस आणि मालवणी नाही बोलायचा कसा चालताना, म्हणून मी मालवणीमध्ये हे व्हिडिओ म्हटले तिला की हे व्हिडिओ आपण मालवणीत करूया रे. आणि सगळे पदार्थ बाहेरचे चायनीज इला, काय इला, साऊथ इंडियन, पंजाबी मुंबईत फेमस झाला. मालवणी पण लय फेमस असा मुंबईमध्ये. लोक लाईन लावून उभे राहून हॉटेलमध्ये खातात. तर मी म्हटले सगळ्या पदार्थांना मालवणी ट्विस्ट दिलो तर काय बिघडताला, म्हणून मी तो प्रयत्न करतोय. कांदा बघा मस्त लाल झालो. आता आपण त्याच्यात चिकन मी घालून जरा परतते. मग याच्यात गरम पाणी घालून धुवून मग पाणी ऍड करू ना. पहिला चांगला परतून घेऊया चिकन. चांगला परतून झाला. थोडी कोथिंबीर आत्ता घालते, थोडी मग गार्निशिंगला ठेवलंय. त्याच्यातच परतून थोडा गरम पाणी उकळून ठेवलंय, सारखा घालतंय. आता पाणी पहिला कमी घालते, कारण नारळाचं दूध पण वाडग्यावर काढले तर टाकूचा ना, मग लय पातळ होतं. तर पाणी काय तर एकदाच घालायचं. सारखा पाणी पदार्थात घालत राहला ना, कमी पडला आणि घालूया, कमी पडूया आणि घालूया, मग याची चव बिघडता पदार्थाची. आधीच काय तर अंदाजाने घाला आणि वाटल्यानंतर उकळून एका बाजूला ठेवा. वाटला कमी पडतं तर उकळलेला थोडा तेल वगैरे घातलंच तरी चालेल. आता उकळलेलं पाणी घालते, लय नाही घालणार, वाईट घालते. आणि आता एका चांगला मोठ्याच गॅसवर रटा 10 मिनिटात तरी शिजवते. 10 मिनिटं चांगला रटा मोठ्या गॅसवर शिजवून घेतलंय. बघा सुकला पण. तर त्याच्यात आपण गॅस बारीक केलंय, नारळाचं दूध घातलंय. गॅस बारीक ठेवलंय, नारळाचं दूध घातलंय. चांगला झाकण मारून अजून 10 मिनिटं ठेवायचं असं. 10 मिनिटं पहिला परतून घेतलंय 5 मिनिटं, मग याचे 10 मिनिटं शिजव. आणि आता नारळाचं दूध घातलंय ती 10 मिनिटं. 25 मिनिटात तुमचं चिकन बॉयलर असेल तर तयार होता. गावठी असेल तर तुमचा पाऊण तास तरी हो चिकन शिजा. आता झाकण लावतोय आणि 10 मिनिटं बारीक गॅसवर त्याच्या शिजा. मीठ रवला टाकूचा, राईस टाकलेलं आहे पण कमी पाहिजे ना. मीठ टाकून चव चांगली मुरता आणि रवळून मग आता झाकण लावतो. तुमच्या चवीनुसार. तिखट पण तुमका किती हव्या तसा. वरणा हव्या तर ते गरम केलेलं तेल तरीसाठी पण ओतू शकता. वेगळं थोडासा मसाला टाकायचं त्या तेलात. हवं तर थोड्या दाखवते मी, पण चांगला शिजा तरी कशी आणूची ती पण दाखवते. ढाबेवाले तसंच करतात. ढाबेवाले काय ढाबेवाले मी भजीचा तळलेला उरलेला तेल वरणा टाकतं. मग तिथे ती मसाल्याची चव येतात, कांद्याची तळलेल्याची त्या तरी चव येतात. आणि तर मग आपण वावा मस्त करून खातो. सगळीच
आमच्याकडे तसा करणंच नाही, पण मी माझ्या डोळ्यात बघितलेलं असं बऱ्याच ठिकाणी असं तरीसाठी तेल टाकतात आता वापरलेलाच असतं. मी दाखवते तुमका कशा तरी आपण आणूची ती जर अशी नाही विकत. आता मी 10 मिनिटांत दाखवते. चिकन तयार आहे आपलं. 10 मिनिटं झाले. आता आपल्याला धाबा स्टाईल तरी द्यायची आहे त्याच्यावरती. आता कशी द्यायची ही तरी तुम्ही सगळ्या मिसळवर वगैरे देऊ शकता आणि तशीच देता त्यावरती तरी अशी चकाकी येते. आता आपण तरी द्यायचे तर हे उतरवून घेऊया पहिलं आणि मस्त असं आपण रंग आलाय आणि बघा मस्त तरी आली आहे. तरी सुद्धा अजून तरी पाहिजे. धाबा स्टाईल आहे. छोटं भांडण गॅसवर तापलं की आपण त्याच्यामध्ये 3-4 चमचे ते ऑइल घेणार. तरीसाठी म्हणून आपल्या तेल गवचामध्येच विसरले हो, मालवणी बोलूचं सवय नाही ना, तर आता परत चालू करते मालवणी. तर चिकनला माझ्या मस्त रंग पण इलो, तरी पण इली असा, पण धाबा स्टाईल असा ना, तर तरी तर अजून हवी ना, म्हणून परत वरनं तेल मी सगळ्या मिसळला वगैरे पण अशीच तरी बाहेर देतात. तुम्ही पण घरातल्या जेवणाक अशी तरी दिलास ना, रंग दिसाक पण बरा आणि मग खाऊची पण इच्छा भूक वाटतात. पदार्थाचं जेवढा प्रेझेंटेशन चांगला असतात ना तेवढी खाऊची इच्छा पण वाढतात. भांडा तापला त्याच्यात आता मी साधारण 2-3 चमचे तेल घेते. लय नाही वाईट घेतले 2-3 चमचे असं आणि काश्मीरी मिरची पावडर घेतले कारण मसाले ऑलरेडी आपण बऱ्या प्रमाणात घातलो तिखट हव्या म्हणून. मग आणि वरनं मसालो नाही झणझणीत लय नको. तापला की गॅस बंद करायचो आणि मग मसालो त्याच्यात काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचो घालायचो आणि वरनं तो त्या चिकनवर आपल्या सोडायचा. तेल तापला आता त्याच्यात घातलो मसालो आणि तो मग सांभाळून होताना अंगावर उडत त्यात बघा कशी मस्त तरीली असा. वरनं त्याला कोथिंबीर घालूया. आपला ढाबा स्टाईल मालवणी चिकन तयार असा. हळे मी वाढूक घेते जिला भूक लागली. जिरा राईस बनवलंय एके बाजू, तो जिरा राईस असा. लिंबू कांदो पांढरो कांदो घेतले. थंडी आहे ना, खोकलो सर्दी होऊ नये म्हणून जेवणात कांदो खावाच. पांढरो स्पेशली असत तर बरा असा. आपली सोलकडीचो व्हिडिओ आधी मी टाकलेलो असं तो त्याची लिंक टाकतोय. आता आपलं चिकन वाढून घेऊया मस्त तरीवाला. घरातच खाऊचा. कोथिंबीर गार्निशिंगला तयार असा. करून बघा, खाऊन बघा आणि माझा मालवणी कसा वाटला तर नक्की सांगा. मग नंतरचे सगळे मालवणी जेवणाचे व्हिडिओ मालवणीतच करू बरे वाटले. व्हायचं आहे सांडला पण लक्ष देऊ नका, खाऊचाच असा ना.